श्री समर्थ रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत नागदिवे स्पेशल नागदिवे ही रेसिपी। व्हिडिओला लाईक शेअर व सबस्क्राइब करायला विसरू नका व व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा। सर्वात आधी इथे मी गव्हाचं पीठ छान असं घट्टसर मळून घेणार आहे। त्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे। त्यामध्ये 1 चिमूट मीठ टाकून आपल्याला पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे। इथे तुम्ही पाहू शकता माझं गव्हाचं पीठ छान असं मळून झालेलं आहे। आता मी ते 15 मिनिटं मुरवून घेणार आहे। आता आपलं गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे। तसेच मी इथे बाजरीचं पीठही छान देखील असं घट्ट मळून घेणार आहे। त्यासाठी इथे मी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे व त्यामध्ये 1 चिमूट मीठ घालून पाणी टाकून छान असं पीठ मळून घेणार आहे। पाणी आपल्याला आपल्या गरजेनुसार पिठामध्ये घालून छान असं पीठ आपल्याला एकजीव मळून घ्यायचं आहे। इथे तुम्ही पाहू शकता माझं बाजरीचंही पीठ छान असं मळून झालेलं आहे। इथे आपले गव्हाचं पीठ मळून झालेलं आहे। आता आपल्याला नागदिव्याची तयारी करून घ्यायची आहे। इथे मी नागदिवे बनवण्यासाठी पिठाचा छोटासा उंडा किंवा गोळा करून घेतलेला आहे। तो आपल्याला आता कोरड्या पिठामध्ये छान असा घोळून घ्यायचा आहे। पीठ जर हाताला चिटकत असेल तर आपल्याला हे पीठ कोरड्या पिठामध्ये बुडवून याचा छान असा गोळा करून एक छान अशी पारी करून घ्यायची आहे। इथे आपल्याला पारी छान अशी खोलगट बनवून घ्यायची आहे। आता आपल्याला यामध्ये वाटून घेतलेलं पुरण घालून हलक्या हाताने छान असा त्याला मोदकाचा आकार करून घ्यायचा आहे। इथे तुम्ही पाहू शकता मी हलक्या हाताने छान असा त्याला मोदकाचा आकार बनवून घेतलेला आहे। इथे तुम्ही पाहू शकता माझा मोदकाचा आकार तयार झालेला आहे। आता आपण मोदकाच्या शेंडीवर छान असा गोल सर्कल बनवून घेणार आहोत आणि सर्कलच्या भोवती आपल्याला वात लावण्यासाठी एक चोच बनवून घ्यायची आहे। इथे माझा एक नागदिवा बनवून तयार झालेला आहे। तसाच मी आता दुसराही नागदिवा याच पद्धतीने बनवून घेणार आहे। इथे आपले गव्हाच्या पिठाचे 5 नागदिवे बनवून तयार झालेली आहेत। आता मी गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये पाणी ओतून घेतलेलं आहे व पाण्याला आपल्या छान अशी उकळी आलेली आहे। पाण्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे, त्यामुळे आपले नागदिवे एकमेकाला चिटकणार नाहीत। आता आपल्याला हे नागदिवे ते पाण्यामध्ये छान अशी उकळून घ्यायची आहे।
इथे आपल्या पाण्याला छान अशी उकळी आलेली आहे। आता मी यामध्ये एक एक करून नागदिवा सोडून छान असं उकडून घेणार आहे। गॅसची फ्लेम ही मोठी असली पाहिजे, त्यामुळे आपले नागदिवे छान असे लवकर शिजून होतील। आता आपल्याला बाजरीच्या पिठाचे देखील नागदिवे बनवून घ्यायचे आहेत। त्यासाठी इथे मी एक पिठाचा छोटासा उंडा करून घेतलेला आहे व तो हातावर छान असा प्रेस करून घेतलेला आहे। आता आपल्याला उंडा हा कोरड्या पिठामध्ये बुडवून ताटामध्ये छान अशी त्याची एक छोटीशी वाटी बनवून घ्यायची आहे। इथे तुम्ही पाहू शकता आपला नागदिवाची एक वाटी बनवून तयार झालेली आहे। आता आपल्याला दुसरी वाटी देखील हातामध्ये तो नागदिवा घेऊन छान अशी अलगद उचलून घ्यायची आहे। आपल्या नागदिव्याला उकडीचा आकार आला पाहिजे, त्यासाठी इथे नागदिव्याचे जे काठ आहेत ते आपल्याला हलक्या हाताने दाबून व प्रेस करून घ्यायचे आहेत। इथे तुम्ही पाहू शकता माझ्या नागदिव्याला उकळीसारखा छान असा आकार आलेला आहे। तर इथेही तयार झालेला आहे माझा बाजरीचा नागदिवा। तोपर्यंत तुम्ही इथं पाहू शकता आपल्या गव्हाचे पिठाचे नागदिवे छान असे उकडून तयार झालेली आहेत। आता आपल्याला ते एका चाळणीच्या साहाय्यानं काढून घ्यायचे आहेत। चाळणीमध्ये नागदिवे काढल्यामुळे नागदिव्यामध्ये जे पाणी एक्स्ट्राचं असतं ते चाळणीमधून नितळून जातं। इथे माझे बाजरीचे देखील नागदिवे बनवून तयार झालेली आहेत। आता आपल्याला ते देखील छान असे उकडून घ्यायचे आहेत। इथे आपलं पाणी छान असं उकळलेलं आहे। इथे तुम्ही पाहू शकता माझे नागदिवे सोडून झालेली आहेत। आता आपल्याला साधारण एक 10 मिनिटं नागदिवे उकडून घ्यायची आहेत। तोपर्यंत तुम्ही इथं गव्हाच्या पिठाची बनवलेली नागदिवे पाहू शकता। आपली नागदिवे खूप छान अशी उकडून झालेली आहेत। इथे बाजरीचे नागदिवे देखील छान अशी उकडून झालेली आहेत। आता आपल्याला ते देखील चाळणीवरती काढून घ्यायची आहेत। आता मी इथे तुम्हाला पेढ्याचे देखील नागदिवे बनवून दाखवणार आहे। इथे मी पेढा घेतलेला आहे, एका ताटलीला तूप लावून घेतलेला आहे। तूप लावल्यामुळे आपला जो पेढ्याचा खवा आहे तो आपल्या हाताला चिटकणार नाही, त्यामुळे आपला पेढा देखील तुपामुळे छान असा सॉफ्ट होतो। इथे तुम्ही पाहू शकता मी पेढ्याला छान असं तूप लावून घेतलेलं आहे। आता आपल्याला या खव्याचे 2 छान अशी दिवे बनवून घ्यायची आहेत। इथे तुम्ही पाहू शकता दिवे बनवण्यासाठी मी एक पेढ्याचा छोटासा उंडा घेतलेला आहे, तसा दुसराही उंडा मी इथे बनवून घेणार आहे। इथे आपल्याला पेढ्याच्या मधोमधी एक हाताने गोल बनवून घ्यायचा आहे व वात लावण्यासाठी त्याला पुढे थोडीशी चोच बनवून घ्यायची आहे। अशा प्रकारे आपले इथे पेढ्याचे नागदिवे बनवून तयार झालेली आहेत। इथे आपले बाजरीचे हे गरमागरम नागदिवे तयार झालेली आहेत। इथे तुम्ही पाहू शकता बाजरीचे व गव्हाचे नागदिवे बनवून तयार झालेले आहेत। तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका। इथे आपले हे पेढ्याचे नागदिवे आहेत, हे गव्हाच्या पिठाचे व हे बाजरीच्या पिठाचे। इथं आपल्या तिन्ही प्रकारचे नागदिवे बनवून तयार झालेले आहेत। तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट करून मला नक्की सांगा।